विद्यार्थी मित्रो सर्वांना नमस्कार. सध्या थोड्या दिवसात आपण टर्मिनल सहामाही परीक्षेसाठी समोर जाणार आहोत. त्यासाठी जे असणारं मॅथ्स सेकंड ह्या भागाचं मध्ये प्रॉब्लेम सेट जे भाग आहेत सगळे मॅथ्स सेकंडचे सगळे आपण एकत्रितपणे घेतो आहे. मी डायरेक्ट प्रॉब्लेम सेट घेत नाही बाळांनो. मी हे सगळे टॉपिक्स पहिल्या जूनपासून हे सुरुवात झाले आणि बरेचसेच मित्र माझे गणित मैत्री परिवाराला जॉईन आहेत आणि ते पहिल्यापासून शिकत आहेत. एखादा दिवस तरी तास आला नाही तर मुलांचा फोन किंवा व्हॉट्सअप मेसेज लगेच येतो की सर आजचा तास का आला नाही म्हणून. तर काही डाउनलोड प्रॉब्लेम्स वगैरे असतात आणि त्यामुळे ते तटलेलं असतं. दररोजचं काम आमचं सुरू आहे. गणित मित्र परिवार ते सगळेच लेक्चर्स डायरेक्ट प्रॉब्लेम सेट न बघता बाळांनो, नव्यानं जॉईन झालेली जी मुलं आहेत त्यांनी मात्र गणित मैत्री चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पहिल्यापासूनचे लेक्चर्स अटेंड करा. त्यातला मूलभूत संकल्पना बेसिक कन्सेप्ट्स इन जॉमेट्री प्रॉब्लेम सेट 1 मधले बेसिक मूलभूत संकल्पना आपण शिकतो आहे आणि मूलभूत संकल्पनाच अनक्लिअर असल्या तरी आपल्याला पुढची जॉमेट्री लर्न करणं. 8वीतून जस्ट 9वीत आलात. 8वीमधलंही थोडंसं अभ्यासक्रमाचं प्रॉब्लेम झालं आणि 9वीमध्ये आपण थोडंसं हायर लेवलचं गणित शिकतो आहे. त्यामुळे जरासं डिटेलमध्ये हा भाग बघणं किंवा तो तुम्हाला ती कन्सेप्ट क्लिअर करणं हा भाग आपण धरतो आहे. तर याच्यामध्ये मी काल प्रॉब्लेम सेटमध्ये पहिले 3 प्रॉब्लेम्स झाले होते. आपण आता क्वेश्चन नंबर 4मध्ये आलो आहे बघा. क्वेश्चन नंबर 4 चौथा प्रश्न. माझ्याकडं सेमीचं बुक आहे पण मराठीमध्ये हे आणि सेमीमध्ये इच्छाही मुलांना त्याचा उपयोग व्हावा अशी आपली मुख्य टेंडन्सी असल्यामुळं आपण ते ॲडजस्ट करून घेतो आहे. क्वेश्चन नंबर 4 कसा प्रश्न आहे बघा. तो चौथा प्रश्न. ह्या प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये नक्की असतो पण ते बेसिक आहे, पायाभूत आहे, ते कळायला पाहिजे. कॉर्डिनेट ऑफ पॉईंट पी ऑन द नंबर लाईन इज 7. एका रेषेवरचा पीचा कॉर्डिनेट्स आहे. पीचा कॉर्डिनेट आता ती मी संख्या रेषा करेक्ट काढली नाही आहे मी, मध्ये 0 वगैरे पाहिजे असं नाही. मला पाहिजे तेवढा भाग मी घेतो आहे कारण ते मग फार मोठं होईल आणि मला ते जागेमध्ये बसवता येणार नाही. हा पी पॉईंट आहे. त्याचा जो कॉर्डिनेट आहे, त्याचा जो निर्देशक आहे तो आहे -7. -7 आहे. -7 -7 आहे तो पीचं कॉर्डिनेट्स. आणि मग काय करायचं सांगितलं बघा की इथं फाइंड द कॉर्डिनेट ऑफ पॉईंट ऑन द लाईन विच इज ॲट अ डिस्टन्स 8 युनिट फ्रॉम पी. ह्या पीपासून 8 अंतरावर असणाऱ्या बिंदूंचे निर्देशक काढायचे आहेत. आता 8 अंतराला म्हटलं की अंतर अदिश सदिश स्केलर व्हेक्टर्स असं होतं. 8 हे अंतर म्हटल्यावर 2 भाग आले इथं. आता एक बाजू 8 एकची ह्या बाजूला असू शकेल 8 घरं किंवा तो ह्या बाजूला असेल. आपल्याला निश्चित नाही सांगता येणार. इथं तरी 8 घरावर असेल किंवा इथं तरी असेल असं. म्हणजे 8 अंतरावरचा जो पॉईंट्स असतो याच्यापासून हे जे सगळे आहेत 8 अंतरावरचे हे असं सगळ्या सर्कलवरती सगळे 8 डिस्टन्सचे असणार आहेत असे. मग ही डायरेक्शनला असू शकेल, ह्या डायरेक्शनला तो असू शकेल किंवा इथं असू शकेल असा 8 युनिट्स. आणि मग हे जे अंतर आहे हे बघा ह्याच्यापासून 8 अंतरावर असणारा ह्या पॉईंट्सपासून 8 अंतरावर डिस्टन्स इज 8. इथं समजा हा बी बिंदू आहे आणि या बाजूला ए बिंदू आहे असा आणि हे डिस्टन्ससुद्धा 8 युनिट्स आहे. 8 एकक असा शब्द वापरला त्यांनी. आणि मग यांचे निर्देशक आपल्याला फाइंड आउट करायचे. व्हॉट इज कॉर्डिनेट ऑफ एक्स अँड व्हॉट इज कॉर्डिनेट ऑफ पी. म्हणजे इकडं 8 घरं जायचं आहे आणि इकडं 8 घरं जायचं आहे आणि मग त्यांचे निर्देशक आपल्याला शोधायचे आहेत. आता प्रश्न असा आहे थोडंसं हे डिस्टन्स अंतर कसं मोजायचं हा बेसिक भाग आपण पहिल्या तासामध्ये हा लेसनमध्ये पूर्ण केले बाळांनो. असं मध्येच न बघता तरीसुद्धा तुम्हाला कळावं अशी माझी आंतरिक तळमळ असल्यामुळे तुम्हाला मी सांगतोय पहिल्यापासूनचे लेक्चर्स अटेंड करा. त्यासाठी प्लीज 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 सबस्क्राईब गणित मैत्री चॅनलला सबस्क्राईब करा. आता डिस्टन्स जे अंतर असतं ना, अंतर डिस्टन्स इज इक्वल टू मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक. ह्या बेसिक फॉर्म्युल्यावर आधारित आपण शिकतो आहे. बिग कॉर्डिनेट मायनस स्मॉल कॉर्डिनेट. पण आता तिथं 2 कंडिशन तयार झाल्या. ह्यातला मोठा कोण? पहिल्या केसमध्ये तुम्ही -7 हा जर मोठा म्हणलात तर हा इकडचा लहान येणार आहे. -7 हा कॉर्डिनेट जर तुम्ही मोठा कॉर्डिनेट घेतलात तर लहान कॉर्डिनेट होणार आहे x असा. पहिली केस मोठा निर्देशक -7 असेल तर बघूया काय उत्तर येईल. मोठा निर्देशक आहे -7 असं समजूया थोड्या वेळाकरता आणि मग हे प्रॉब्लेम पुढे सॉल्व्ह करूया. -7 मायनस लहान निर्देशक अंतर तर 8 आहे बाळांनो, डिस्टन्स 8
लहान निर्देशक एक्स. हे वजा एक्स आहे ना, हे मी या बाजूला आणतो आणि हे वजा 7 आणि हे 8 पण या बाजूला येणार ना. आता बघा, म्हणजे इथं -8 -9 -10 -11 -12 -13 -14 असं करत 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 हे उत्तर येणार आहे -15. हे बघा, -8 -9 -10 -11 -12 -13 -14 आणि हे येणार -15. याचा निर्देशक येणार आहे -15. -15 येणार आहे. आणखीन एकदा सेकंड केसमध्ये हेच फॉर्म्युला, फक्त कंडिशन बदलूया. आता -7 पेक्षा हा निर्देशक मोठा असेल, म्हणजे y हा मोठा आहे कोणापेक्षा? -7 पेक्षा. बघा, -7च मोठा होता. आता पुन्हा हे डिस्टन्स, हे जे अंतर आहे, हे सूत्र बाळांनो तेच. काय सूत्र आहे बघा? मोठा निर्देशक, आता मोठा निर्देशक yचा, मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक आहे -7 आहे बरं का, आणि डिस्टन्स आहे 8. y मायनस मायनस बिकम्स प्लस, आणि 8 - 7 इज इक्वल टू y, दॅट इज इक्वल टू 1. म्हणजे इथं असणार -6 -5 -4 -3 -2 असं होत होत हे काय होणं सांगा बरं? हे 8 घरं अंतर आपण पुढे जाऊया. इथं 1 2 3 4 5 6 7 आणि हे 8 -6 -5 -4 -3 -2 -1 असं करत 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 हे काय येणार सांगा? 1 0 आणि इथं येणार 1. असा ह्याचा निर्देशक 1 येणार. आता ह्याचं उत्तर ह्या बाजूला गेलात तुम्ही 8 घरं, तर ह्याचं उत्तर येणार आहे. हे तुम्ही असंही जमलं पाहिजे. हे बघा, -8 -9 -10 -11 -12 -13 -14 आणि ह्याचा आन्सर येणार आहे -15. मग आणि ह्याचा आन्सर येणार आहे 1. पी पासून -7 ह्या कॉर्नर असणाऱ्या बिंदूपासून 8 अंतरावर असणारे 2 बिंदू असतील. त्याचे निर्देशक आहेत 1 and -15. असं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं होतं. 1 and त्याचं उत्तर येणार बघा -15 and 1 और 1 and -15. हे मुळानं तुम्हाला हे मुळापासून डिस्टन्स म्हणजे काय, अंतर म्हणजे काय, मोठा निरीक्षक म्हणजे काय, लहान निरीक्षक म्हणजे काय, हे बेसिक कन्सेप्ट सगळ्या त्या लेसनमध्ये मी पूर्ण केलेले आहेत. पहिल्यापासून सगळे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केले. हे 8 घरं पुढं पाठीमागं संख्यारेषा ही नोंद आहे. गेल्याही वर्षी थोडंसं 8वीच्या संपूर्ण अभ्यासक्रमाचं काय झाले तुम्हालाही माहीत आहे, मला माहीत आहे. ह्यासाठी हा भाग पहिल्यापासून शिकवला आहे. त्यासाठी मी तुम्हाला हार्डली रिक्वेस्ट करतो आहे की तुम्ही पहिल्यापासून गणित मैत्री चॅनल सबस्क्राईब करा. गणित मैत्री चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहिल्यापासूनचे लेक्चर बाळांनो प्लीज अटेंड करा. आय एम रिक्वेस्ट टू यू. चला, हा होता क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 5ला जाऊया. पुन्हा हार्डली रिक्वेस्ट करतो आहे, मोठा निरीक्षक लहान निरीक्षक आता मध्येच जर तुम्ही बघाला तर मात्र थोडीशी तुमची डोकेदुखी होणार आहे. डोकेदुखी नका करून घेऊ. पहिल्यापासूनचे सगळे सम बघा. डोकेदुखी करण्यासाठी आपण तास घेत नाही, तुम्हाला हेल्प करतो आहे, आपण मदत करतो आहे. ओके, ज्या अर्थी तुमच्या टीचर्सनी तुम्हाला जॉईन व्हायला सांगितलं, याचा अर्थ टीचर्स हे आमच्याबरोबर आहेत. काही ना काही तर थोडंफार आपण शिकतो आहे असा आनंद टीचर नाही वाटतो आहे. त्या टीचर्सनाही धन्यवाद ज्यांनी तुम्हाला जोडायला सांगितलं, ज्यांनी ऑब्झर्व करायला सांगितलं. ज्या पालकांनी तुम्हाला मोबाईलची व्यवस्था करून दिली त्या पालकांनाही लाख लाख धन्यवाद. असे काही सम, छोटे छोटे सम शिकत शिकत सोडवत आयुष्यातलेही मोठे सम सोडवायला शिकणार आहोत. हा आत्मविश्वास गणितातून आपण लर्न करत जाणार आहोत. आन्सर द फॉलोइंग. नेहमी आता परवाची चाचणी झाली त्याच्यामध्ये हे असणार आणि तुम्हाला सामायिक परीक्षेमध्ये सुद्धा हा प्रश्न असणार. आन्सर द फॉलोइंग. A डॅश B डॅश C डॅश म्हणजे काय? ए आणि सीच्या दरम्यान कुठेतरी बी बिंदू आहे, नॉट एक्झॅक्टली मिड पॉईंट. अँड AC इज इक्वल टू डिस्टन्स इन बिटवीन A अँड C 17. डिस्टन्स BC इज इक्वल टू 6.5. हाच प्रश्न मला वाटतं चाचणीमध्ये होता. अँड डिस्टन्स AB किती असेल, असा तो भाग आहे. तुमचं लर्निंग बाळांनो पुन्हा एकदा नीट लक्षात घ्या. हे असं झालं पाहिजे. हे काय आहे, हे काय करालो आपण? उगाच काहीतरी करायला नाही. गणित हे सत्यावर आधारित असणारं एक शास्त्र आहे. गणित हा एक फंडामेंटल स्टोन ऑफ ऑल सायन्स आहे. तो क्लिअर असला पाहिजे. हे असं आहे बघा, इथं A आहे, इथं C आहे. ह्या AC मधलं जे डिस्टन्स आहे ते 17 आहे. BC, B आणि C याच्यामधलं अंतर आहे, इथं B आणि C ते अंतर आहे 6.5. तर AB किती असेल? अगदी लहान मुलांना सोडवावं असा तो प्रॉब्लेम आहे. किती उत्तर येणार सांगा? हे 17 आहे. हे ओरलीच किती उत्तर येणार सांगा? आता हे 17 आणि हे आहे 6.5. येस, 17मधनं 6.5 गेली, राहणार किती सांगा? आता त्या काही वेळेला तुम्हाला उत्तर सांगता येत नाही. तेव्हा
हे रुपये समजा 17 रुपयेमधलं 6.5 रुपये द्यायचे आहेत. किती रुपये? 17 रुपये त्या गिरायकानं दिले आणि 6.5 रुपयेचा एखादा पेन विकत घेतला आहे. तुम्ही त्याला किती रुपये परत देणार? येस, 10.5. तेच तर त्याचं उत्तर आहे. गणित आणि व्यवहार यांची सांगड घालून आपण गणित शिकायचं आहे. कुठेतरी ते काहीतरी करावं आहे किंवा काहीतरी लिहायचं आहे म्हणून लिहायला नाही आपण. वी हॅव टू डेव्हलप दॅट कन्सेप्ट. आपण ते निर्माण करावं आहे, आपण ते लर्न करावं आहे, आपण ते शिकावं आहे. हां, आता हे जे डिस्टन्स AC आहे, थोडं फिगरकडे बघितल्यानंतर हा एक मेथड आहे गणिताला, सायन्सला, त्या मेथडनं लिहायचं आहे. AC हे अंतर ह्या 2 छोट्या रेषाखंडांच्या बेरीजेपासून बनलेलं असणार. येस, दे आर लिनियर आहेत, एकरेषी आहेत, त्याच्यामध्ये दरम्यानचा असे आहे. AC हे अंतर AB + BC इतकं आहे. त्याच्यात किमती भरूया बघा. ह्याची किंमत आहे, ACची किंमत दिल्या बघा, ही 17.0 लिहितो. AB वी डोंट गिव्हन हिअर अँड BC इज 6.5. बेरीज करायची का वजाबाकी करायची हा प्रश्नच पडता कामा नये बाळांनो. त्यासाठी समजणं, अंडरस्टँडिंग करणं हा भाग महत्त्वाचा आहे. निश्चित ह्या 17.0 मधून कुणाला वजा करावं लागेल आता? हां, वजा करा 6.5. थोडंसं मला आता वजाबाकीवर सुद्धा तुमचा विश्वास राहिला नाही, कारण सरावाची गरज आहे. अचूकतेसाठी सरावाची गरज आहे. तुम्हालाच फक्त झालं नाही, आम्हालासुद्धा मॅथ्स टीचरना, इतक्या सरावामध्ये असणाऱ्या माणसांनासुद्धा गेली 30 वर्षे नोकरी करूनसुद्धा थोडं सरावामध्ये जर गॅप पडला तर थोड्याशा अडचणी येतात. तसाच तुमचा थोडासा भाग झाला आहे. सरावाची गरज आहे. पुन्हा आपल्याला उभारायचं आहे. 10तून 5 गेले 5 उरले, दिलं 1, 7तून 7 गेले 0 आणि त्याचं उत्तर आलं 10.5. असं बाळांनो, त्या डिस्टन्स फॉर्म्युलाचा यूज करून आपल्याला हे प्रॉब्लेम्स असे सॉल्व करून घ्यायचे. आलं का लक्षात सगळ्यांच्या? ओके बाळांनो, वी हॅव टू लर्न इन धिस वे हा प्रॉब्लेम सेट. आता पुन्हा असे काही संशय येतात, कधी बेरीज करावी लागेल, कधी वजाबाकी करावी लागेल. दॅट्स डिसिजन इज युअर सेल्फ. ते डिसिजन तुमचं असलं पाहिजे. यासारखे किंवा हे सम तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी थोडंसं बघा, लक्षात येतं का मी काय म्हणतो आहे. माझ्याकडं जी व्यथा निर्माण झाली आहे, वर्गाची स्थिती बघा. आपल्याला सिलेबस तर पूर्ण करायचा आहे, सामायिक परीक्षेला सामोरं जायचं आहे. केवळ ह्या ऑनलाईननं नाही होणार, मलाही मान्य आहे, पण ऑनलाईनबरोबर ऑफलाईनची मदत, ऑफलाईनला ऑनलाईनची मदत, असं थोडंसं आपण सप्लिमेंटरी भाग म्हणून आपण हा भाग बघतो आहे. एकमेकांना पूरक ठरण्यासाठी थोडंसं आपण करतो आहे. त्यासाठी जस्ट लुक माय गणित मैत्री चॅनलला सबस्क्राईब करा. माझाही आनंद वाढवा. थोडेसे अधूनमधून लेक्चर्स अटेंड करत चला. तुम्हाला समजणारी एखादी कन्सेप्ट नाही समजली माझ्याकडून तर सर आहेत तुमचे, सरांच्याकडून एखाद्या वेळेला गडबड झाली किंवा सरांना वेळच नाही बसलं, तुम्ही थोडंसं लर्न करा आणि मग सरांना क्वेश्चन्स, शंका विचारा. मग ही शंका म्हणजे ते गणित शिक्षणाचा दोघांचाही हेतू आपल्याला सफल होईल किंवा करता येईल. मोठ्या संख्येनं मुलं जॉईन आहेत, त्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही, पण सबस्क्राईबच वळवणं करत नाही आहे तुम्ही लोक. ही खंत आहे. P-Q-R, P आणि Qच्या दरम्यान तो R बिंदू राहतो. नॉट एक्झॅक्टली मिड पॉईंट. डिस्टन्स PQ इज इक्वल टू 3.4. डिस्टन्स QR इज इक्वल टू 5.7. मग अशी वजाबाकी करायला लागली. इथं डिस्टन्स PR काढायला सांगितले. आता लक्षात, तुम्ही ते गणित वाचल्या तुमच्या लक्षात यावं. PQR म्हणजे सर्वात मोठं डिस्टन्स येणार आहे, PR येणार आहे. ते मोठं काढायला सांगितले म्हणजे छोट्यांची बेरीज करायला पाहिजे. क्लिअर आहे अगदी. पण ते फिगरमधून जरा चांगल्या रीतीने क्लिअर होईल तुम्हाला. हे बघा, हे असं आहे, इथं P आहे, इथं R आहे आणि त्याच्या दरम्यान Q आहे. दरम्यान, नॉट एक्झॅक्टली मिड पॉईंट. Q इथं आहे, Q तो घेऊया 3.4 आणि हा आहे 5.7. आणि वी हॅव टू फाइंड आउट दॅट डिस्टन्स PR. नाउ बिगर हा जो सेगमेंट टोटल मोठा आहे त्या फिगरकडे नीट बघा. डिस्टन्स PR इज ॲडिशन ऑफ टू डिस्टन्स PQ प्लस डिस्टन्स QR. हा तुमचा डिसिजन असला पाहिजे बाळांनो. व्हाय? P-Q-R ते लिनियर तर आहेतच आहेत, पण त्याची दरम्यानचा असे आहे. ह्यात किमती भरूया बाळांनो. काय होणार बघा आता. ह्यात किंमत भरूया. PQचं डिस्टन्स आहे 3.4, QRचं डिस्टन्स आहे 5.7. 7 आणि 4 11 आणि 4 आणि 5 आणि 3 8 आणि 9 9.1 युनिट्स. 9.1 युनिट्स हे त्याचं आन्सर येईल. असं हा डिस्टन्स फॉर्म्युला आपल्याला लर्न करत थोडासा पुढं जायचं आहे किंवा लर्निंग प्रोसेस आपली ही अशी टिकवायची आहे. थोडीशी तुम्हाला ही मदत व्हावी अशी अपेक्षा आहे.
असं 2 डिस्टन्समधलं अंतर काढताना आपल्याला हे असं काढायचं आहे. असाच एक क्वेश्चन नंबर 6 पण आहे बाळांनो. एक पॉईंट आहे बघायसारखाच बरोबर सेम टू सेम. आता बघा हे असं आहे बाळांनो. 8वीचेही सर्व लेक्चर्स 8वीच्या मित्रांनाही सांगा, घरात बहीण भाऊ असेल तरी 8वीचेही लेक्चर्स जॉईन करायला. 8वी 9वी 10वीचे सर्व लेक्चर्स, सर्व प्रॉब्लेम, सर्व सम्स तुम्हाला समजतील अशा भाषा शैलीत. सेमीच्या मुलांनासुद्धा, इंग्लिश मिडियमच्या मुलांनासुद्धा समजतील अशा रीतीनं रिप्रेझेंट व्हायचा प्रयत्न आहे. आणि मग आपण परत मागच्या गणितासारखे गणित आहे बघा. देर इज एक रेषा आहे, त्या रेषेवरती पॉईंट आहे. 6वं गणित बघा. कॉर्डिनेट ऑफ पॉईंट पी इज, ह्याचा जे ए पॉईंट आहे त्याचं कॉर्डिनेट आहे, त्याचे निर्देशक आहेत. एचे कॉर्डिनेट्स ए इथं आहे, त्याचे कॉर्डिनेट आहे 1. फाइंड द कॉर्डिनेट ऑफ, व्हॉट इज द कॉर्डिनेट ऑफ पॉईंट ऑन नंबर लाईन विच इज ॲट अ डिस्टन्स 7 फ्रॉम ई. आता इथून 7 अंतरावर इथं बी बिंदू आहे आणि इथं असेल किंवा इथं असेल, नो डायरेक्शन इज गिवन. इकडच्या 7 अंतरावरती हा सी बिंदू आहे. तर त्यांचे निर्देशक काय असतील? अगदी मागाच्यासारखं सॉल्व करायचं आहे. 7 घरं पुढं जायचं आहे. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7, 2 3 4 5 6 7 आणि इथं कॉर्डिनेट येणार 8. बरोबर. आता इकडे गेलो आपण, इथं येणार 0 1, त्याच्या 7 घरं जायचं आहेत. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 आणि 6, 0 1 2 3 4 5 6. बट दे हॅविंग द कॉर्डिनेट इज निगेटिव्ह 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 निगेटिव्ह. काय आन्सर आलं सांगा? काय उत्तर आलं बघा मुलांना? त्याचे निर्देशक काय आले सांगा? -6 आणि +8 हे उत्तर होतं. हे ओरली सहज समजायला पाहिजे तुम्हाला 7 घर अंतरावर. पुन्हा आपल्याला हे मॅथमॅटिकली कसं सॉल्व करूया? 1 हा मोठा आहे कोणापेक्षा? इथला x म्हणतो आणि इथला y म्हणतो. मग एक्सपेक्षा मोठा आहे. मग डिस्टन्स इज इक्वल टू मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक. मोठा निर्देशक कोणता घेऊया बाळून? आता मोठा निर्देशक 1 घेऊया, लहान निर्देशक x घेऊया आणि डिस्टन्स आहे 7. हा x इथे येऊ दे आणि हे 7 1 कडे जाताना -7 होणार. याचं उत्तर -6 आलं बघा. 1 मोठा असेल तेव्हा हे उत्तर येणार -6. आणि समजा 1 पेक्षा हा yच मोठा असेल. लहान निर्देशक इथं कोणता होता सांगा बरं? हा लहान निर्देशक y होता ना. yची किंमत आपल्याला yची. आणि हा इथं काय करूया? 1 x हा xच मोठा असेल समजा 1 पेक्षा, तर मोठा निर्देशक डिस्टन्स 7, मोठा निर्देशक x, लहान निर्देशक 1. हे 7 + 1 बरोबर x होणार आणि त्याचं उत्तर आपल्याला 8 येणार. जसं हे आलं आहे. आत्ताच आपण एक प्रॉब्लेम त्या पद्धतीने सोडवलो आहे. तुम्ही हे प्रॉब्लेम सॉल्व करा. पण बाळांनो, अंतर ही कन्सेप्ट मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक. निर्देशक म्हणजे काय? 7 घरं जायचं तर मध्ये 6 घरं आपल्याला 6 ठिकाणी ते कट करायला पाहिजे. एका दोरीचे 2 तुकडे करायचे तर एकदा कापायला पाहिजे. 7 तुकडे करायचे असतील तर 6 ठिकाणी कट करायला पाहिजे. असा हा भाग होता. निर्देशक बिंदू ही संकल्पना आपल्याला अशी लर्न करत पुढे जायचं आहे. ओके बाळांनो, तर हा भाग आपण थोडासा असं लर्निंग करत करत पुढे जायचं आहे. परत एकदा हार्टली रिक्वेस्ट होते बाळांनो की तुम्ही गणित मैत्री चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त मुलांनी जॉईन व्हा, म्हणजे आपण तो भाग जास्तीत मुलांच्यापर्यंत पोहोचवा. गणित मैत्री चॅनल सबस्क्राईब करा. पुढील तासामध्ये तुम्हा सर्वांच्या पुन्हा एकदा या तासिकेत अभिनंदन करतो. ओके बाळांनो, ठीक आहे.